सुरू करूया आपली चौथी फेरी, जी आहे जराशी वेगळी। तुमच्या समोर टेबलावर 2 पाकिटं ठेवली आहेत, ज्याच्यावर 1 आणि 2 असा मजकूर लिहिला आहे। त्या पाकिटांमध्ये काही शब्द आहेत, जे मिळून तुम्हाला एक वाक्य बनवायचं आहे। बरोबर प्रश्नाचं उत्तर झालं की तुम्हाला मिळणार आहेत 5 गुण। यासाठी तुम्हाला मिळणार आहेत 30 सेकंद। तेव्हा सुरू करूया ही फेरी कुसुमाग्रज टीमपासून, आणि तुमची वेळ सुरू होते आता। झालं? सांगा। आमचे बालपण इतिहास जमा झाले। पुन्हा एकदा जरा मोठ्याने सांगा। आमचे बालपण इतिहास जमा झाले। पण इथं तर म्हणतंय की आमचे बालपण इतिहास जमा झाले। तुमचं उत्तर अगदी बरोबर आहे, तुम्हाला मिळतात 5 गुण। टीम नर्मदा, तुमचा टाइम सुरू होतो आता। सांगा। क्षत्रिय कुलावंतस्य गो ब्राह्मण प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज। हे उत्तर चुकलेलं आहे। बरोबर उत्तर आहे गो ब्राह्मण प्रतिपालक क्षत्रिय कुलावंत छत्रपती शिवाजी महाराज। टीम गोवा, तुमचा वेळ सुरू होतो आता। वर्गातला इतिहास कधीच आवडला नाही। उत्तर जरासं चुकलेलं आहे। बरोबर उत्तर आहे वर्गातला इतिहास मला कधीच आवडला नाही। टीम कल्पना चावला, तुमचा वेळ सुरू होतो आता। अरे पुराव्यानं साबित करीन। उत्तर तुमचं अगदी बरोबर आहे। कल्पना चावला टीमला मिळतात 5 अंक। आता आपण दुसरं पाकिट उघडूया। टीम कल्पना चावला पासून सुरुवात करूया। तुमचा वेळ सुरू होतो आता। आजी अन्नपूर्णा होती। एखादं हरवलं नाही ना? उत्तर अगदी बरोबर आहे। कल्पना चावलाला मिळतात अजून एक 5 गुण। टीम गोवा, तुमची वेळ सुरू होते आता। या काळोखाचा पराभव झालासा वाटे तो एकदाच। पुन्हा एकदा म्हणा। या काळोखाचा पराभव झालासा वाटे तो फक्त एकदाच। उत्तर बरोबर आहे। तुम्हाला या उत्तराचे मिळतात 5 अंक। टीम नर्मदा, तुमची वेळ सुरू होते आता। देवाकडच्या समयीचीच ही छोटी आवृत्ती। उत्तर बरोबर आहे। ह्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देतात आणि 5 अंक। शेवटचा प्रश्न, शेवटचं उत्तर। कुसुमाग्रज, तुमचा वेळ सुरू होतो आता।
प्रत्येक रात्री देवळात कीर्तन असे. उत्तर बरोबर आहे. प्रत्येक रात्री देवळात कीर्तन असेल. ह्याचबरोबर चौथी फेरी इथेच संपते. पाचव्या फेरीकडे वळण्या अगोदर पाहूया स्कोरबोर्ड काय म्हणतो ते. टीम कुसुमाग्रज आहे 25 गुणांवर. टीम नर्मदाचे गुण आहेत 45. टीम गोवाचे गुण आहेत 15 आणि नर्मदाला काटेकोर असं आवाहन देत कल्पना चावलाचे पण गुण आहेत 45. चला तर आता सुरू करूया पाचवी आणि अंतिम फेरी, जी आहे पुन्हा एकदा बजर फेरी. या फेरीचे नियम मी तुम्हाला समजवते. प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मी प्रश्न पूर्ण करून होताच बजर वापरून सांगायचे आहेत. प्रश्न पूर्ण करू द्या, नाहीतर मी तिथेच थांबेन आणि तुम्हाला तसंच उत्तर द्यायला लागेल. बरोबर प्रश्न तुम्हाला 5 गुण मिळवून देतील आणि चुकीच्या प्रश्नाचे उत्तर तुमचे 5 अंक वजा करतील. तेव्हा प्रश्न नीट ऐकून घ्या. सुरू करूया. ऑलिम्पिक कुस्तीमध्ये वैयक्तिक पदक जिंकणारा पहिला भारतीय पहिलवान कोण? टीम नर्मदा. खाशाबा जाधव. उत्तर अगदी बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 5 अंक. दुसरा प्रश्न असा आहे, ऑलिम्पिकमध्ये पहिले वैयक्तिक सुवर्ण पदक विजेता भारतीय स्पर्धक कोण? टीम नर्मदा. अभिनव बिंद्रा. उत्तर बरोबर आहे. अभिनव बिंद्रा. तिसरा प्रश्न असा आहे, नीट ऐकून घ्या. सुनील गावस्कर यांनी कोणत्या फलंदाजाच्या सर्वाधिक शतकाचा विक्रम मोडून नवीन विक्रम स्थापन केला होता? प्रश्न पुन्हा एकदा वाचू. सुनील गावस्कर यांनी कोणत्या फलंदाजाच्या सर्वाधिक शतकाचा विक्रम मोडून नवीन विक्रम स्थापन केला होता? ऑडियन्स मध्ये कोणाला ह्या प्रश्नाचं उत्तर माहित आहे? बरोबर उत्तर आहे सर डॉन ब्रॅडमन. पुढचा प्रश्न असा आहे, कसोटी क्रिकेटमध्ये आपल्या पहिल्या 3 कसोटी सामन्यात 3 शतके फटकावण्याचा मान कोणत्या खेळाडूच्या नावावर आहे? कसोटी क्रिकेटमध्ये आपल्या पहिल्या 3 कसोटी सामन्यात 3 शतके फटकावण्याचा मान कोणत्या खेळाडूच्या नावावर आहे? टीम कुसुमाग्रज. सचिन तेंडुलकर. उत्तर चुकलेलं आहे. बरोबर उत्तर आहे मोहम्मद अझरुद्दीन. पुढचा प्रश्न असा आहे, कसोटी क्रिकेटमध्ये सर्वोच्च वैयक्तिक धावसंख्येचा विक्रम कोणत्या खेळाडूच्या नावे आहे? टीम गोवा. ब्रायन लारा. उत्तर अगदी बरोबर आहे. ब्रायन लारा. तुम्हाला या उत्तराचे मिळतात 5 अंक. हा शेवटचा प्रश्न आहे, ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला मुष्टियुद्ध खेळाडू कोण? टीम कल्पना चावला. मॅरी कोम. उत्तर अगदी बरोबर आहे. तुम्हाला मिळतात 5 अंक. याचबरोबर 5वी फेरी इथेच संपते. पाहूया स्कोरबोर्ड काय म्हणतो ते. टीम कुसुमाग्रज ना मिळाले आहेत 20 गुण. टीम गोवांना मिळाले आहेत 20 गुण. टीम कल्पना चावला ना मिळाले आहेत 50 गुण. आणि ह्या फेरीची विजेता होऊन उभारलेली टीम आहे टीम नर्मदा, ज्यांना मिळाले आहेत 55 गुण. तेव्हा पुढच्या महिन्यात होणाऱ्या अंतिम सोहळ्यामध्ये आपल्याबरोबर असणार आहे टीम कल्पना चावला आणि टीम नर्मदा. तोपर्यंत लिहित रहा, बोलत रहा आणि वाचत रहा मराठी व इतर भाषा देखील.